तारली फिश फ्राय. तारली आणि पेडवे दोघे सारख्याच प्रजातीचे मासे आहेत का सेम आहेत मला माहिती नाही, पण चवीला इतके अप्रतिम लागतात ना. पेडवे थोडे ह्याच्यापेक्षा लहान येतात आणि इतके मस्त लागतात ना. पण कोळीन म्हणाली ही तारली आहेत छोटी, आणि हिची चटणी पण अप्रतिम होते, फ्राय पण छान होतात. ते साफ करून घ्यायचे. खवले भरपूर असतात, थोडे काटे असतात ह्याच्यात, मऊ काटे असतात. सहज आपण खाऊ शकतो. डोक्याकडे थोडेसे काटे असतात, डोक्याच्या साईडला पोटाकडे, पण बाकी आपण खाऊ शकतो सॉफ्ट काटे असल्यामुळे. मध्ये एकच काटा असतो. स्वच्छ करून घेऊया. सिंपल मसाल्यात, मालवणी मसाल्यात त्याला आपण कोकोनट ऑइलमध्ये कुरकुरीत फ्राय करणार आहे. आणि चपातीबरोबर, राईसबरोबर किंवा माशाच्या फिश कढी आणि राईस साराबरोबर, सार भाताबरोबर तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. त्याच्यावर चिऱ्या पाडून घेतल्यात. छोटे आहेत पण चवीला इतके अप्रतिम आहेत ना. ह्याच्यातलं आता मी 4-5 सारासाठी काढणार आहे, फिश कढीमध्ये टाकण्यासाठी, आणि मोठे मोठे आहेत ते फ्राय करून घेणार आहे. एक 5-6 मोठे आहेत. त्याच्यामध्ये मी रव्यामध्ये मसाला मीठ घालून घेतलं आहे. मालवणी मसाला 1 चमचा, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, कोकमाचा आगळ अर्धा चमचा, आत्ताच गावावरून आणलेला आहे त्यामुळे तो बऱ्यापैकी आंबट आहे. मग जपून अगदी एक अर्ध्या चमच्याला कमी थोडासा घातला आहे. आणि सगळे मसाले लावून त्याला आपण रव्यामध्ये घोळून कोकोनट ऑइलमध्ये मीडियम टू हाय गॅसवर कुरकुरीत फ्राय करून घेणार आहोत. कोणताही फिश लवकर शिजतो, हा कारण छोटा आहे. लवकर मीडियम टू हाय गॅसवर 1-5 मिनटात फ्राय होतो दोन्ही बाजूने. खूप फ्राय केलं तर आतमधलं मॉइश्चर निघून जातो आणि फिश बेचव होतो. कोकोनट ऑइल वापरलं आहे, त्याची चव अप्रतिम लागते. मालवणी फिश, केरळाचा फिश असेल तर. तुम्हाला नसेल चालत तर तुम्ही तुमचं रेग्युलर जे ऑइल आहे त्याच्यामध्ये मस्त दोन्ही बाजूने क्रिस्पी फ्राय करून घ्या. आणि चपातीबरोबर, राईसबरोबर मस्त कुरकुरीत तारली फ्राय आस्वाद घ्या.